दापोली तालुक्यामध्ये सरकारी जंगलामध्ये कुठेही वृक्षतोड नाही आणि सध्या कुठलीही परवानगी आम्ही देत नाही आहोत, त्यामुळे सध्या झाडतोड असायचं काही कारण नाही. पत्की साहेब, जरा हे बघा. तुम्हाला जे दिसत नाही तेच आमच्या कॅमेऱ्यामध्ये कैद झालंय. वृक्षतोड होत नसल्याचं जेव्हा तुम्ही छाती ठोकपणे सांगता, तेव्हा जरा या तुटलेल्या झाडांकडे बघा आणि मग बोला की खरंच जंगलतोड होते की नाही. विकासाच्या नावाखाली गेल्या 5 वर्षात कोकणात बेसुमार जंगलतोड सुरू आहे. दापोली आणि मंडणगडमध्ये तर डोंगरच तोडले जात आहेत. अशा प्रकारे खुलेआम झाडांची कत्तल सुरू असताना वन विभागाचे अधिकारी मात्र म्हणतात की कुठे आहे जंगलतोड. जागा साफसफाईच्या नावाखाली वन विभाग झाडं तोडण्याची परवानगी देतं. मात्र यावेळी सर्व निकषांना केराची टोपली दाखवली जाते आणि अख्खे डोंगरच्या डोंगरच बोडके केले जात आहेत. झाडी तुटते, त्यामुळे जमिनीचं जे धरण क्षमता आहे ती कमी होते, कारण त्याची मुळं ही जमीन धरून ठेवतात आणि त्याच्यामुळे भूस्खलनाचे परिणाम आज आपण माळींची दुर्घटना बघतोय, दाभोळची दुर्घटना बघतोय किंवा हरणेमध्ये झालेली दुर्घटना आपल्या समोर आहे. आणि हे सगळं समोर असताना सुद्धा ही अनियंत्रित तोड ही सुरू आहे. कोकणात सुरू असलेल्या या जंगलतोडीमुळे गंभीर परिणामांना सामोरं जावं लागतंय. या जंगलतोडीमुळे किंवा कुठलीही जी वनवृक्ष कमी होतात किंवा झुडपी जंगलं जरी असली तरी ती वृक्ष कमी झाल्यामुळे तिथलं नैसर्गिक वातावरण जे आहे त्याच्यामध्ये बदल होतो आणि त्याच्यामुळे तापमान वाढ आहे किंवा अनियमित पाऊस आहे, ह्या सगळ्या गोष्टी ह्या पुढे होणार. वन विभाग आणि प्रांत विभागाच्या उदासीनतेमुळेच ही जंगलतोड होत असून सागवान, फणस, शिवण, ऐन आणि किंजळ या वृक्षांची तोड ही वन विभागाकडून परवानगी घेऊनच होणं अपेक्षित आहे. मात्र या ठिकाणी अशा कोणत्याही नियमांचं पालन होत नाहीये. भविष्यातला पर्यावरणाचा धोका लक्षात घेऊन निसर्गाचा ऱ्हास करणाऱ्यांवर कडक कारवाईची गरज आहे. प्रणव पोळेकरसह ब्युरो रिपोर्ट, झी मीडिया, रत्नागिरी. झी 24 तास रहा एक पाऊल पुढे.